अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मालवणमधून सर्वप्रथम आंब्याची पेटी नाशिकला पाठवणारे कुंभारमाठ येथील आंबा बागायतदार डॉक्टर उत्तम फोंडेकर यांचं आंबा मोहोर संरक्षणावर देवगडात मार्गदर्शन झालं। यावेळी त्यांच्याशी संवाद साधला आमचे देवगड करस्पॉन्डंट नागेश दुखंडे यांनी। तर ह्या वर्षी जी काय आता थंडी वगैरे चालू झाली, एकंदरीत ह्या वर्षी जूनपासून जो काय ऑक्टोबरपर्यंत सुद्धा पाऊस खूप मोठ्या प्रमाणात लागला आणि त्याच्यामुळे ऑक्टोबर महिन्यात जी कलमं फुटतात, मोहोर येतो, ती प्रक्रिया पुढे गेली असली तरी ह्या वर्षीसुद्धा आंब्याचं उत्पादन मुबलक प्रमाणात होईल। तसं ऑल निनोचा सुद्धा एवढ्यात तसा काय चिन्ह दिसत नाही। कमी दाबाचे पट्टे वगैरे येऊन गेलेत, पुढे जरी आले तरी ह्या देवगड भागात त्याच्यावर मात करण्याची ताकद ह्या देवगड तालुक्यातले आंबा बागायतदार मात करण्यास सक्षम आहे। तुम्ही आता जी पहिली पेटी पाठवलात, हो, ती कशा प्रकारे प्रोसेसिंग करून आणि त्याला काय तुम्ही हे केलात आणि कसे जोड देऊन ती पहिली पेटी पाठवलात, काय सांगाल? तर आमची जी बाग आहे ती एक समुद्र किनाऱ्यापासून मालवणपासून कुंभारमाठ गाव हे एक समुद्र सपाटीपासून म्हणजे एक 7 किलोमीटरपर्यंत आहे आणि त्याचे जे खारे वारे आहेत तो कार्बन डायऑक्साईड येऊन त्या फांद्यांवर आदळल्यामुळे ते मोहोर येण्यास उद्युक्त करतो आणि त्याच्यामुळे जे जुलैमध्ये आलेला जो मोहोर तो देवगडचे प्राध्यापक विनायक ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने कल्की औषध वापरून, कार्बन डिझाईन हे वापरून ती जी बुरशी येते त्याला रोखण्यासाठी हे आम्ही वापर केला। पण आज जर कार्बन डिझाईन वापरलं तर दुसऱ्या दिवशी ते कल्की आणि त्या कल्की वापरून झालं की मग नंतर ब्रह्मास्त्र, असे 3 औषधांचाच मी प्रामुख्याने क्रम ठेवला। त्याचप्रमाणे हे जे देवगडचे पंचायत समितीचे माजी सभापती आहेत, हे जरी राजकारणात सक्रिय जरी असले तरी हे उत्कृष्ट आंबा बागायतदार आहेत, यांच्याशी सल्लामसलत करून, त्याचप्रमाणे तंत्रनिकेतनचे आज महेश सर सावंत साहेब, त्याचप्रमाणे सुधाकर सावंत साहेब यांच्याशी कनेक्शन वगैरे करून माहिती वगैरे घेऊन ह्या दृष्टीने ह्या क्षेत्रात मी मदल मारली आणि जो काय आंबा जो कल्की द्रावण वापरून त्याच्यावर अजिबात स्पॉट येत नाही आणि हे जर पाहायचं झालं तर अजूनसुद्धा माझ्या कलमांवर अजूनसुद्धा आंबे आहेत ते मी दाखवू शकतो। तर आज मी आज जरी मालवणचा असलो तरी आज मी पुढे येण्यास 75% हे देवगडातील आंबा बागायतदार कृषी तंत्र निकेतन कारणीभूत आहे। मी बापू सावंत म्हणा, कुणकेश्वरचे राम कदम किंवा हे वळीमुंड्याचे सावंत साहेब माजी सभापती, त्याचप्रमाणे सुधाकर सावंत साहेब, महेश सावंत साहेब यांचासुद्धा मोलाचा वाटा आहे। मग मी काय करणार, इथे आज महिन्याने म्हणा किंवा 15 दिवसांनी चर्चासत्र, अभ्यास मेळावे राबवण्याचा माझा मानस आहे आणि त्या दृष्टीने मी आता चर्चा करून वगैरे मी जे काही कार्य केलं आहे ते मी आता हापूस आंबा कोकणचा राजा म्हणून यूट्यूबवर चॅनलसुद्धा सुरू केलं आहे। त्या माध्यमातून मी जसं काय केलं आणि ज्या पद्धतीने आज वर्ल्ड रेकॉर्ड मी गाठलं ते सर्व मार्गदर्शन त्या माध्यमातून मी करणार। चर्चासत्र इकडे देवगडमध्ये आणि यूट्यूब मार्फत मी हे सगळं करणार आहे। तर आता तुम्ही जे म्हणताय देवगड आणि रत्नागिरी हापूस, रत्नागिरी हा मातृवृक्ष असला तरी ज्या वेळी तो त्याची लागवड देवगडमध्ये झाली त्यावेळी देवगडची जांभा कातळ फार पाणी न मुरणारी जमीन आणि 24 ते 27 डिग्री सेल्सिअस तापमान हे इकडे त्या आंब्याला सूट झालं आणि एक लॅक्टोनचे प्रमाण दापोलीपेक्षा इकडे वाढलं, रत्नागिरीपेक्षा। त्याच्यामुळे काय झालं की देवगड आंब्याची चव ही जिभेला लागते आणि टॉर्फिन्सचं प्रमाण इकडे कमी आहे, ते रत्नागिरीला जास्त आहे, म्हणून त्याची चव घशाला लागते। म्हणून आज हा देवगड हा तालुका म्हणजे महाराष्ट्रातले जेवढे तालुके असतात तेवढ्याच आकारमानाचा तालुका, पण ह्या जोरावर त्याला लॅक्टोनच्या जोरावर त्याला GI मानांकन मिळालं आणि ते इथल्या आंबा व्यापाऱ्यांनी अविरत परिश्रम करून, रात्रंदिवस परिश्रम करून देवगड तालुक्याचे नाव हे 7 समुद्रापार पोचवलं आणि त्यांच्याच माध्यमातून आज आम्ही हे सर्व हे प्रयोग वगैरे करतो आहोत। आणि त्याच्यामुळे काय झालं की रत्नागिरी हा जिल्हा जरी मोठा असला तरी आज टप हा देवगड तालुका करतो आणि त्याची जी एवढं जे वलय वाढलं देवगड आंबा, त्याच्यामुळे ते सुद्धा रत्नागिरी मधले आंबा बागायतदार इकडे आज कराराने कशाला बागा घेतात
तर मी देवगडचा आंबा भरतो. म्हणजे ते विचारलं तर सांगतात की मी देवगडला आम्ही बागा घेतो, आणि काही ठिकाणी ते त्यांच्या तिकडच्या बागा जरी असल्या तरी ते देवगड हेच नाव वापरतात. हे याच्या मुळाशी असलेलं देवगडचं वलय, आणि हे वलय सूर्यचंद्र तारे असेपर्यंत असंच कायम राहणार, आणि हा संशोधन आणि कुतूहलाचा विषय आहे. आपण जे आंब्यावर संशोधन केला त्याबद्दल आपल्याला जे पुरस्कार मिळाले त्याबद्दल काय सांगाल? तर मी जे आंब्याच्या पहिल्या पेट्या पाठवायचो त्याबद्दल माजी उपराष्ट्रपती बाबू जगजीवन राम यांच्या नावाने देण्यात येणारा बाबू जगजीवन राम हा अवॉर्ड मला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या द्वारे आणि कृषी आयुक्त यांच्या संमतीने महाराष्ट्र सदन दिल्ली येथे देण्यात आला. त्याच्यानंतर गोव्याचे तत्कालीन मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर तर यांच्या हस्ते मला प्राईम ॲग्रिकल्चर अवॉर्ड हा गोव्याला देण्यात आला. आणि त्याचप्रमाणे मला गेल्या वर्षी 28 डिसेंबर 2023 रोजी दिल्ली येथे मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. आणि आता महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार सध्या प्रस्तावित आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.